हॅलो नमस्कार. मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दोंडास म्हणजे एक मालवणी पदार्थ. चला मग त्याचं साहित्य आणि कृती बघू. हॅलो नमस्कार. मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करत आहोत काकडीचं दोंडास म्हणजेच एक मालवणी पदार्थ. चला मग त्यासाठी लागणारं साहित्य बघू. एक काकडी घेतलेली आहे, वेलची, काजू, रवा, गूळ, तूप. चला मग आता आपण त्याची कृती करू. आपण कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये तूप घालूया आणि रवा. रवा आता चांगला खरपूस भाजून घेऊया. हा आता खरपूस भाजून झालेला आहे, तर आता आपण काढून घेऊया. रवा बघा कसा छान भाजलेला आहे. तर आता आपण काढून घेऊया. आता ह्या कढईत आपण काकडे घालूया. ती जरा परतून घेऊया. ती काकडे चांगली भाजून घेऊया. त्यामध्ये आता गूळ घालूया. दोन्ही हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. दोन्ही चांगलं शिजवून घ्यायचं. आता ह्यामध्ये आपण भाजलेला रवा टाकूया. तेही मिक्स करूया. आता यामध्ये बघा रवा चांगला शिजलेला आहे. हा आता आपण तवा ठेवायचा आणि त्यावरती मंद आचेवरती अर्धा तास ठेवायचा शिजायला. आपण त्यामध्ये आता वेलची आणि काजू घालू. ते चांगले मिक्स करून घेऊया. आणि हे आता अर्धा तास बारीक आचेवरती ठेवायचं. बारीक गॅस करायचा. आपण तवा ठेवला आहे, तव्यावरती ही आता कढई ठेवली आहे आणि आता छान प्लेन करून घेऊया. आणि आता झाकण लावून घेऊया. अर्धा तास ठेवायचं. आपलं हे दोंडास आता तयार झालेला आहे.
आता गॅस बंद करूया. आपला धोंडास तयार झालेला आहे. ही कृती जर आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करायला विसरू नका.